तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे सुरमई फिश फ्राय। त्यासाठी आपण पहिल्यांदा फिश मॅरिनेट करायला ठेवणार आहोत। त्यासाठी हे कोकम आगळ मिळतं, हे घ्यायचं 1 चम्मचभर। हे असं फिशला लावून घ्यायचं। आपण हा मालवणी मसाला मिळतो, मीठ, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, हे सगळं ह्या फिशला लावून ठेवायचं। अशा प्रकारे व्यवस्थितपणे सगळ्या माशांना लावून घ्यायचं। अशा प्रकारे सर्व मसाला लावून घ्यायचा आहे आणि 15 मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। अर्धा वाटी तांदळाचं पीठ हे आपण माशाला लावण्यासाठी घेणार आहोत। मिक्स, त्यामध्ये चम्मच लाल तिखट, मीठ, हळद टाकायची, मिक्स करायचे। मॅरिनेट केलेला मासा आपण केलेला रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये असं गोळवून घ्यायचं, सगळीकडून गोळवून घ्यायचं आणि तेलामध्ये फ्राय करायचा। दोन्ही साइडनी मस्त भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे। आपले फिश फ्राय करून तयार आहेत खाण्यासाठी, मस्त दिसत आहेत। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।